मालवणी कांदे चोर. अरे काय मग कालची मॅच बघलो. रोहितन कसले सिक्स मारल्या. या वर्षी पण MI फायनली पोचता बघच तू. त्यानंतर बघू गावात रे, अजून खूप वेळ असा. चेन्नई ना राजस्थान वांगडा हरली तर बरा झाला. पहिल्या फेऱ्यात बाद जाऊ काय दोन्ही फालतू मेलो रे. हेच चुकतास तुम्ही, हेच चुकतास. अरे मुंबईक सपोर्ट करत ना, मग चेन्नई गाडी काय घालतस? हा, चेन्नई काय पाकिस्तानची टीम हा. आणि ज्या धोनी तू फालतू म्हणतस ना, त्यांनी आमका वर्ल्ड कप जिंकवून दिल्यानं ह्या विसरलंस तू. मग ते आमका काय काय बोलतात ते कोण? मंदार पकलो बिकलो महाराष्ट्रात राहून मुंबई गाडी घालतात ते. तिथं तुका काय वाटणार ना? अरे वाईट वाटतं रे. अरे महाराष्ट्रातलेच लोक महाराष्ट्रात राहून मुंबई गाडी घालतात, वाईट वाटतं. अरे तुम्ही चेन्नई सपोर्ट करतास ना, करा ना, पण मुंबई खेळ गाडी घालतास. हा, अरे आमची मुंबई म्हणून ज्या बाळासाहेबांनी आमका ताट मानेन जगाचो अधिकार दिल्याने त्याचो अभिमान तुम्ही विकून टाकलास. आता ह्याच्यातलेच काही मुंबईकर काय म्हणतात सांग की आम्ही टीमिक गाडी घालतो, आम्ही मुंबई गाडी घालणार नाही. अरे पण मी काय म्हणतो, उद्या जर तुम्ही तुमच्या देवाच्या नावानं दुकान उघडलास आणि त्या दुकानात कोणीतरी गाडी घातल्या तर ती गोष्ट तुम्ही इग्नोर करू शकतास काय की दुकानात गाडी घातल्यान आमच्या देवाक घालूक नाही. हा, मी तुका सांगतोय रवण्या, मुंबईत ना चेन्नईचे फॅन्स गावतील, पण चेन्नई तुका मुंबईचे फॅन्स गावाचे नाही. ह्या मोठेपण असा महाराष्ट्राचा. अरे गेम असा रे, गेम म्हणून एन्जॉय करा. हा, अरे माझी मुंबई तुझी चेन्नई असा म्हणाल भांडा नको रे. क्रिकेटला सपोर्ट करा, आपल्या देशाचे फॅन बना, मग बघ IPL बघू कसली मजा येतात ती. पण मग तू कोणाक सपोर्ट करतो? मी? अरे तू चांगलो खेळात त्या का मी सपोर्ट करतो. म्हणजे ड्रीम 11 पैसा ही पैसा. Dream 11